मैं हूँ ताड़ोबा फॉरेस्ट के आजू बाजू में ही हूँ, अंदर नहीं हूँ फॉरेस्ट में। जस्ट वापस लौटा हूँ हमारे रिसोर्ट में और यहाँ पे मेरी मुलाकात हुई है बर्डमॅन सुमेध वाघमारे के साथ। मोराचा आवाज काढून दाखवा। म्हणजे आपण कसं संवाद साधतो त्याच पद्धतीत आभाळ आल्यावरती पंख खुलून असा नाचायला लागतो, त्यावेळेस त्याचा आवाज होतो. तर सांबरचं कॉलिंग हे पॉक करून करतात, ते आता पाय उचलतं आणि लगेच आपला कॉल करत असतात आणि ते टायगर आहे किंवा नाही कसं. अच्छा, जंगल फॉल, ग्रे जंगल फॉल आढळतो ना. आपला जो आहे तो हाँ इंडियन ढोल बोलते हैं उसको, तो ऐसे. या पेंटेस टॉर्च मिल गया, टॉर्च बोले तो ऐसे. लंगूर की दो तरीके की आवाज होती है, जैसे कि उसको लेपर्ड मिला तो शॉर्ट में होती है, टाइगर मिला तो लॉन्ग में होती है. ये और ऐसे कोयल बोले तो एशियन कोयल है. बहुत बढ़िया, थैंक यू. थैंक यू.